विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपले सगळ्यांचे स्वागत लँग्वेज स्टडीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर लँग्वेज स्टडीचा 10 मार्काचा प्रश्न आपल्याला येत असतो. पहिलाच प्रश्न असतो, खूप महत्त्वाचा असतो बोर्डाच्या परीक्षेकरता, त्यामुळे योग्य प्रकारे अभ्यास करणे आवश्यक आहे. तर आपण कोणताही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर नेहमीप्रमाणे आपणास विनंती राहील की तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला तुमचा एक लाईक नक्की असू द्या. पहिला प्रश्न येत असतो याच्यामध्ये, कंप्लीट द फॉलोइंग वर्ड. म्हणजे काही शब्द आपल्याला दिलेले असतात परंतु ते इनकम्प्लीट असतात, काही लेटर्स मिसिंग असतात, त्याच्यामध्ये लेटर टाकून आपल्याला ॲड करून ते शब्द नव्याने बनवायचे असतात. तर पहा, इथं 4 शब्द इनकम्प्लीट कोणते दिलेले आहेत पहा. ASSUR, दुसरा आहे IGNRE, MANGRATITD. या प्रकारे याच्यामध्ये काही लेटर्स मिसिंग आहे. तर याचं आन्सर कसं होईल पहा. पहिल्याचं होईल ASSURE, ASSURE. दुसऱ्याचे होईल इग्नोर, IGNORE. तिसऱ्याचे होईल मॅनेज, MANAGE. चौथ्याचे होईल ग्रॅटिट्यूड, GRATITUDE. त्यानंतर याच्यामध्ये दुसरा असतो आपल्याला पुट द वर्ड इन अल्फाबेटिकल ऑर्डर. आपल्याला 4 शब्दाच्या 2 सेट दिलेले असतात परंतु ते अल्फाबेटिकल ऑर्डरने नसतात, तेच आपल्याला अल्फाबेटिकल ऑर्डरने लावायचे असतात. तर 2 सेट कोणते कोणते आहेत. पहिला सेट पहा, पीच, फॅटल, डिक्री आणि व्हिम. आणि दुसरा आहे फॉर्म, फ्युचर, फ्लॉग आणि फिअरफुल. आन्सर बघा, पहिल्याचं डिक्री, त्यानंतर फॅटल, पीच आणि नंतर व्हिम, आणि दुसऱ्याचं फिअरफुल, फीचर्स, फ्लॉग आणि फॉर्म. त्यानंतर त्याच्यामध्ये पुढचा असतो पंक्च्युएट द फॉलोइंग. विरामचिन्हांचा वापर करायचा असतो आपल्याला. याच्यामध्ये सुद्धा 2 वाक्य दिलेले असतात परंतु त्याच्यामध्ये पंक्च्युएशन मार्कचा वापर केलेला नसतो. तर आपल्याला पंक्च्युएशन मार्कचा योग्य प्रकारे वापर करून 2 मार्क मिळवायचे असतात. 2 वाक्य कोणते दिले आहेत ते अगोदर बघा. पहिला वाक्य आहे, नो देअर इझंट एनीवन लाईक दॅट शी सेड. आणि दुसरा आहे, हे इट्स नाईस टू मीट ओल्ड फ्रेंड सेड मीना. आन्सर बघा, पहिल्याचं इन्व्हर्टेड कॉमामध्ये नो, त्यानंतर कॉमा, नोचा एन कॅपिटल, देअर इझंट कसं लिहिलं बा बघ, ISN ॲपॉस्ट्रॉफी S आणि TI, इझंट एनीवन लाईक दॅट, कॉमा, इन्व्हर्टेड कॉमा पूर्ण, सी सेड आणि प्रश्न शेवटी फुल स्टॉप. त्यानंतर दुसऱ्या वाक्याचं बघा, हे सुद्धा आपल्याला इन्व्हर्टेड कॉमामध्ये घ्यायचं आहे. हेचा H कॅपिटल घ्यायचं आहे. हे नंतर उद्गारवाचक चिन्ह घ्यायचं आहे. इट्सला पूर्ण IT लिहून ॲपॉस्ट्रॉफी S द्यायचं आहे. नाईस टू मीट ओल्ड फ्रेंड्स, कॉमा, इन्व्हर्टेड कॉमा पूर्ण, सेड, मीनाचा M कॅपिटल. या प्रकारे त्यानंतर पुढची ॲक्टिव्हिटी असते याच्यामध्ये, मेक 4 वर्ड्स फ्रॉम द गिवन वर्ड. आपल्याला एक शब्द दिलेला असतो त्याच्यापासून आपल्याला 4 शब्द बनवायचे असतात. इथं शब्द कोणता दिलेला आहे पहा, एन्काउंटर. याच्यापासून कोणते 4 शब्द आपण बनवू शकतो. काउंटर, एंटर, कोट, टोन, नॉट, रन आणि 10. त्यानंतर पुढची ॲक्टिव्हिटी याच्यामध्ये असते. पुढचा प्रश्न 5वा, राईट रिलेटेड वर्ड टू द गिवन वर्ड. आपल्याला एक शब्द दिलेला असतो, त्याच्याशी संबंधित शब्द आपल्याला लिहायचे असतात. इथं विलेज हा शब्द दिलेला आहे, त्याच्याशी संबंधित शब्द आपल्याला लिहायचे आहेत पहा. विलेज कसं असते, काय असते ते आपण लिहू शकतो. जसं माय विलेज स्मॉल असते, स्मॉल विलेज, मॉडर्न विलेज, वन विलेज, या प्रकारे. त्यानंतर शेवटची ॲक्टिव्हिटी या पहिल्या प्रश्नामध्ये असते, कंप्लीट द वर्ड चेन ऑफ वर्बची वर्ड चेन आपल्याला बनवायची असते. इथं आपल्याला एखादी वर्ब दिलेला असतो तर वर्बचीच वर्ड चेन आपल्याला बनवायची असते. इथं पहा, ग्रो हा वर्ब दिलेला आहे आणि वर्ड चेन बनवत असताना एक गोष्ट आपल्याला नेहमी लक्षात ठेवायची की शेवटच्या लेटरपासून पुढचा वर्ड बनवायचा असतो. तर ग्रोचा शेवटचा लेटर आहे W आणि म्हणून याच्यापासून वेट हा नवीन वर्ब बनवला आपण. वेटचं शेवटचं लेटर आहे T पासून टॉकचं शेवटचं लेटर आहे K पासून नोचं शेवटचं लेटर आहे W पासून राईट. या प्रकारे हा पहिला प्रश्न 8 मार्का करता. त्यानंतर 2. तर क्वेश्चन नंबर 1 मधीलच B बघा. याच्यामध्ये आपल्याला 2 मार्काचे प्रश्न सोडवायचे असतात. डू आय डायरेक्टेड. पहिलं दिलेलं आहे, मेक अ मिनिंगफुल सेंटेन्स बाय युजिंग द फॉलोइंग फ्रेज इन युअर ओन. आपल्याला एक फ्रेज दिलेली असते, ती स्वतःच्या वाक्यात तिचा उपयोग करायचा असतो. टू रन अवे फ्रॉम म्हणजे त्यापासून दूर पडणे वगैरे. तर आन्सर बघा, वन शुड नॉट रन अवे फ्रॉम वन्स रिस्पॉन्सिबिलिटीज अँड ड्युटीज. दुसरा आहे, यूज सफिक्स अँड मेक अ नाउन.
यूज सफिक्स अँड मेक नाउन अँड यूज एनी वन ऑफ इट इन युअर ओन सेंटेन्स. आपल्याला सफिक्सचा वापर करायचा आहे आणि नाउन बनवायचं आहे आणि त्याचं वाक्यात उपयोग सुद्धा करायचा आहे. आपल्याला कोणते शब्द दिलेले आहे पहा, पॉल्यूट आणि कन्क्लूड. तर पॉल्यूटचं पॉल्युशन आणि कन्क्लूजन. सेंटेन्स बघा, पॉल्युशन इज द ग्रेटेस्ट थ्रेट टू द वर्ल्ड. त्यानंतर शेवटचं असतो याच्यामध्ये ॲड क्लॉज टू एक्सपाउंड द सेंटेन्स. क्लॉजचा वापर करून सेंटेन्स वाढवायचं असते. वाक्य दिलेलं आपल्याला, वी बिलीव्ह इन डेमोक्रेसी. आन्सर बघा, वी बिलीव्ह इन डेमोक्रेसी विच इज इम्पॉर्टंट नाउडेज. या प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लँग्वेज स्टडीचा सेट बघितलेला आहे. तुम्ही याच्या अगोदरचे व्हिडिओ बघितलेले नसतील लँग्वेज स्टडीचे, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे. त्यावर क्लिक करून तुम्ही कोणताही व्हिडिओ बघू शकता. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, अभ्यास करा. धन्यवाद.